गो तायग्या दाखर मग टायग्या आज खडे उगावला टायग्या असं म्हणतोय रोज पिडा कुत्रा मेड खायचा आणि आता टायग्या कित्या बाई कर गो वाईच कर गो आज तुझी पाळी असा पाणी तापवची तेव्हा काय कर रोज गॅसशीर तापय मग आज गॅस संपल्याबरोबर आता आग करूची इली उद्या लगीन त्याला काय कामाका बोलायचं आग करू गावात ना मी शहरात करतलो थंय आग करूची लागाची ना मंगला तोंड शहरात लगीन करताल्याचा शहरातली लोक रडतात त्यांना सिलेंडर ते आता चुली घालीचेला मार्गार असं थंय सुद्धा आगच करू होई मोठेपणा सांगा नको शेवटी गावातच जेवता असा थोडे सगळे तरी मग पाणी काठी आणि तापायची तेव्हा रोज शिकाय तुका असा कर गो तसा कर नको माका नको मी असाच करतलंय तसाच करतलंय माका सगळा येता आता काय झाला काय म्हणतात मुलं बसता मगो बसा नाही उलप बसता इतक्या शिकायला सगळा मातीत गेला काय म्हणतात नाक कात्र्याक लाज नाही आणि कालक्या लाज नाही तसली गत असा ती विपाक झाला धूर बसता गरमी झाली माका अगे बाई आणि आम्ही तर एसीत बसन नाही राग घालतो ना आमका नाही धूर बस नाही तर नाही कसा बालडीभर पाणी घे आता कळला कशी आम्ही आग घालतो ती शिक शिक मुंबईचा नवरा कोला मला झाला ना आग घालू घेऊ का जोई आता सगळ्यांका धूर बसलो होत आहे बसाने आणखी बसाने घे घे खा धूर खा वाटाने आग घातली आणखी रोज मी घाले मग आज ती खा हाय हाय